हे वरचा कवर एक काम करूया. नाही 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 माहिती मला माहिती तू काय बोलणार. काय बोलणार आहे? पण आधी नाही उघडायचा तू डायरेक्ट बड्डेला उघड. बबी त्या दिवशी तिला गिफ्ट आणलेलं तिने उघडून ठेवला पहिलाच. हा तुझ्या बड्डेला उघड. असं थोडी असतं मला देत नाही एवढं. आता उघडायचंय. चलो खुल जा सिम सिम मग खोल दो फिर. झोपेतच आम्ही व्हिडिओ केलाय बघा. दोघं जण रेडी पण नव्हते. काय धीर नाही वाटत का त्याला. मोबाईल हरवला पण ती बोलली पण नाही मला हवा नाही तर काय. हा बरोबर. पण कसा असला पाहिजे मोबाईल ना. मोबाईल हवा तिच्याकडे. प्रत्येक माणसाकडे छोटा मोठा मोबाईल पाहिजे. आम्ही काजलला छोटा काय 2 दिवसात घेतला असता पण काजलला कसा मोठा पाहिजे ना. आता काजल तशी मोठी झाली आहे. मोठी आहे ना ती म्हणून तिला मोठा मोबाईल. हे बघा दाखव काजलला कोणता मोबाईल. आणि तुम्हाला सांगतो आता कसं लेटेस्ट मध्ये 5G टेक्नॉलॉजी आलेली आहे. तर तुम्ही सर्व पण जेव्हा मोबाईल घ्याल तर मी रिकमेंड करेल की तुम्ही 5G टेक्नॉलॉजीचा मोबाईल घ्या. 5G सपोर्ट असला पाहिजे कारण 5G आला आता इंटरनेट स्पीड. 5G इंटरनेट स्पीड. तर इकडे बघा 11T 5G. ठीक आहे. न्यू रेडमीचा न्यू पीस आलेला आहे हा. आणि चहा प्यायची टाकून आलेली आहे. चला ओपन करा. सर्व औषधं बघा. मम्मीचा हे हा बुचका कसला मम्मी एवढा मोठा व्हाईट वाला औषधाचा. औषधं आणि असे ऍपल असं आपल्या समोर असले पाहिजे. ठीक आहे. आणि आम्ही हे उचलून नाही ठेवत. मग कसं साईडला ठेवले की मग ते तसेच पडून राहतात. काजल तुझा बर्थडे गिफ्ट पहिला दिला की नाही है ना. काजलचा आता बर्थडे येणार आहे. बर्थडे सेलिब्रेशन होणार आहे पूर्ण फॅमिली सोबत. कुठे कधी कसं ते तुम्हाला येणाऱ्या ब्लॉग्स मध्ये सर्व दिसणार आहे. आता इकडे खुल जा सिम सिम. नवीन मोबाईल आहे आता शायनिंग मारणार. हॅलो हे बघा. हॅलो हॅलो. चार्जर. अरे वा चार्जर आहे. आणि हा बघा तिला मी कसला मागवला माहिती आहे. 33 वॉट. हा सुपर फास्ट चार्जिंग म्हणतात. सर्वात नॉर्मल चार्जर वेगळा असतो, मिडल चार्जर वेगळा असतो आणि सर्वात सुपर फास्ट चार्जर. काजल तुझ्यासाठी असं ताई सारखा. ताईपेक्षा पण हा मोठा आहे. ताईपेक्षा पण मोठा आहे. सर्व आता लेटेस्ट मध्ये आलाय ना. हे बघा त्याच्या सरकन सरला. कलर मॅचिंग झालाय. हे मॅचिंग घातली तू. मॅचिंग कलर. आणि माझ्या मोबाईलचा पण असाच कलर आहे आय गेस कोणता तरी. माझा मोबाईल दाखवा. माझा मोबाईल माझ्या खिशात आहे मी शोधतोय बघा. हा पाठचा कव्हर काढ. नाही ना माझा म्हणजे सेम शेड्स मध्ये येतं ना. थोडासा फरक आहे बापू. थोडासा म्हणजे बघा माझे 2 कलर्स आहेत बघा. माझा जो व्हर्जन आहे ना त्याच्यात 3 पट चांगला हा काजलचा व्हर्जन आहे. म्हणजे जेवढे माझ्यात फीचर्स आहेत ना त्याच्यात डबल ते ट्रिपल फीचर काजल मध्ये आहे. आणि काजलचा जो कॅमेरा आहे. माझा कॅमेरा दाखव काजल मोबाईलचा. बघा माझे कॅमेरे हे असे नॉर्मल आहेत. फोकस एकदम हा चांगला आहे माझ्याला पण काजलचा सुपर फोकस वाले आहेत बघा. 4 हे वाले 3-4 कॅमेरे काजलला. कलर पण छान आहे ना. कलर मस्त. अरे वा न्यू. चला चालू करा इकडे. हे वरचा कवर खुश झाली. आता वरचं कवर असेल ना याला काढायचं असेल ना. फुगे वाले आहेत. काढू का नको ना. पॉवर ऑन कर. साईडला पॉवर ऑनचं बटन नसेल ऑन कर. बघा किती एक्साइटमेंट. फर्स्ट मोबाईल असं वाटतंय मोबाईल पहिल्यांदाच हातात आलाय ना. चालू झाला. चालू होतो हा. होतोय काय. झालं बघ. जस्ट अ सेकंड. आता तो चालू होणार. आणि इंटरफेस काय मग आपला नॉर्मल तसा. हे बघ हे दाब. हा आता इंग्लिश बघ आहे का. बरं रत्नागिरी कोकणी भाषा असेल तर सिलेक्ट कर. आता इंडिया आलं. ओके म्हणजे असं हे सुरुवातीचे प्रोसिजर जे होतात बघा है ना. चूज युअर टर्म्स अँड कंडिशन. येस आय ॲग्री. आणि नेक्स्ट फ्रंट.
मग चेकिंग फॉर सिम कार्ड. आता हा सिम कार्ड पण आपल्याला तोच नंबरचा अपडेट करायचा आहे, ते आल्यावरती आपण करू. ठीक आहे. तर अशा प्रकारे काजलला नवीन मोबाईल आलेला आहे. आता काजल बघा कसा नवीन नवीन ब्लॉग मध्ये नवीन मोबाईल दाखवणार तुम्हाला. रेसिपी पण बनवणार एका त्याच्यात फोटो क्लिक होणार या मोबाईल मध्ये. हा सर्व चालेल. एक काम करूया. नाही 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 माहिती, मला माहिती तू काय बोलणार. काय बोलणार आहे? नाही, नाही. जो मेरा वो तेरा. नाही, नाही. जो तेरा वो मेरा, जो मेरा वो मेरा ही. बघ किती शाळ्या. हा डायलॉग किती भारी मारला. जो मेरा वो तेरा. हा जो इसका वो इसका. शाणी ये आता ह्या घे कॉम्प्रोमाइज. परत डायलॉग मार. जो जो काय जो तेरा वो मेरा. जो मेरा वो मेरा. शाणी हा घे. हा मोबाईल घे ना, तो दे मला. नको मी तुला देते ना, यूज करायला देणार मी. परमनंट हा घे. नाही नाही. माझा पण मोबाईल चांगला आहे. तुझं मोबाईल चांगला, पण माझं मोबाईल न्यू आहे. फिंगरप्रिंट. फिंगरप्रिंट सगळ्या सेटिंग्स करून ठेवते. लॉक करू नका नवीन मोबाईलला. आधी नको काही हे करू काजल. सिक्युरिटीचं काय नंतर कर, बरोबर ना मी. नाही तर माहिती पडलं दुसऱ्या दिवशी लॉक तोडायला द्यायला लागेल. चला आता ऑपरेट करा. आणि इथे व्ह्यू कसा दिसतोय बघा. आणि मी तुम्हाला आता बाहेरचा व्ह्यू दाखवतो. खूप सुंदर आज वातावरण आहे, एकदम थंडगार हवा सुटलेली आहे. आणि आमच्या बुब्बूला बघा थंडी वाजते म्हणून आम्ही पुट्टा ठेवलेला आहे. बुब्बूसाठी पण आम्ही घर बनवणार आहे ना बुब्बू तुला. हो. आणि बघा हवा बघा सुटलेली, पानं हलतात आहे बघा थोडी थोडी. आणि एकदम छान वाटतं वातावरण. सेन्सर साईडला आहे ना याचा, म्हणजे ऍडव्हान्स टेक्नॉलॉजी आली. आता आपल्या बनवणाऱ्यांना माहिती पडलं की कुठे सेन्सर्स म्हणजे पटकन होऊ शकतं. बरोबर. काय जातोय की नाही, जातोय की नाही. मला भीती वाटते हल्ला. पहिल्या दिवशी असं मी मोबाईल ठेवणार पण आपण व्यवस्थित, असं घेणार पण व्यवस्थित. दुसऱ्या दिवशी नाही 1 महिन्यानंतर असा. काय चकचक घे ना माझा, तो हा दे ना मला. नाही का तू घालून दे ना. नको नको तू घालून ते बघ का. तू घालून दे. मम्मी तुझ्या हातात मोबाईल आहे ना, तर तू हातात घेतल्यावर काय चालू करते पहिला. युट्यूब ना, नाही तर व्हॉट्सअप. व्हॉट्सअप ते कशाला, ते व्हॉट्सअप कशाला करते, ताईचे फोटो बघायला. हा. बाप रे एवढा अभ्यास काजल. नाही मी ते हे सेन्सरचं बघत होती जरा. असेल सर्व माहिती असते. आपण जेव्हा नवीन मोबाईल घेतो जेव्हा त्याच्यावर कार्ड्स असतात ते फेकून नाही टाकायचे. ह्याला जरा वॉरंटी कार्ड वगैरे पण आहे. हा सर्व रीड करायचं व्यवस्थित. म्हणजे कसं आपल्याला आता युट्यूब वगैरे काय लागणार नाही ना. लागेल युट्यूब लागेल, फक्त फोन नाही लागणार. वायफाय लावायला लागेल, वायफाय लावल्यावर. कारण सिम कार्ड नाही ना ते. आता मग जेव्हा सिम कार्ड घेऊ तेव्हा चालू आपण. चकचकीत ना. मस्त. नवीन तर नवीन. न्यू असतं. आता 3-4 दिवस काय आता किशा बघ कसा एकदम हातातच हात धरतो आता. गाणं प्ले करून बघूया आवाज किती आहे. पण गाणी आहेत का त्याच्यात. नाही कनेक्ट करू शकतो. रिंगटोन असेल ना त्याची कोणती तरी. काय माहिती कसा. आता तुम्हाला इकडे दाखवतो बघा. जे आपले कपल आणि 3 जण म्हणजे टोटल 5 जण ज्यांनी चेकआउट केलं होतं त्यांचे बघा सर्व टॉवेल्स इकडे धुतलेले आहेत. हे आपले बेडशीट्स पण बघा एकदम चांगल्या प्रकारे सर्व वॉश केलेले आहेत. आणि बेडशीटच नाही तर आम्ही सर्व धुतले जातो बघा. इकडे आपले जे अंगावर घ्यायचं ब्लँकेट्स आहेत दोन्ही कलरचे बघा. हे आहेत, ह्याच्या खाली वेगळं आहे बघा. हे पण धुतलेले आहेत. हे ब्लँकेट्स पण सर्व धुतलेले आहेत. इकडे तुम्हाला दिसतात हे पिलो कवर सर्व धुतलेले आहेत. आणि त्या सकट पूर्ण रूम पण साफ केलेला. बेड्स पण फोल्ड करून साईडला ठेवलेले आहेत बघा. कॅरम आपला डेक इकडे सर्व दिसते तुम्हाला, सर्व क्लीन. आणि आपलं बाथरूम पण सर्व क्लीन केलेलं आहे. आणि त्यासोबतच इकडे सर्व फोल्ड करून आम्ही साईडला ठेवलेले आहेत. आणि इथे सुद्धा बघा सर्व ब्लँकेट्स आपले वाळत घातलेले आहेत. म्हणजे बघाल तर सर्व A to Z आम्ही सर्व क्लीन करतो. इवन हे फ्लोर्स पण. आणि इथे सुद्धा सर्व. आता पुढे जाऊन तुम्हाला दाखवतो की अजून पण कसे वाळत घातलेले आहेत बघा. म्हणजे क्लिनिंगला आम्ही खूप जास्त प्रायोरिटी देतो. म्हणजे कसं रूम सर्व क्लीन असले पाहिजे. हा चेस पडला खाली आपला. इथे बघा आपलं बेडशीट, आपलं सर्व ब्लँकेट, बेडशीट, बेड कवर सर्व आपण टाकून सर्व वेगळ्या चांगल्या प्रकारे धुतलं आहे. त्यासोबतच आता हा रूम दाखवतो बघा.
सर्व बेड्स आपले फोल्ड करून साईडला ठेवलेले आहेत, एकदम क्लीन केलेलं आहे सर्व. मला कशी क्लीनलीनेस खूप आवडते आणि मला वाटतं की सर्व क्लीन असलं पाहिजे तरच आपल्या सर्वांना आवडेल. आता बेड्स पण बघा आपले फोल्डिंग बेड्स 4 इकडे ठेवलेले आहेत, 2 त्या साईडला आणि हा आपला ओपनच असतो. तर अशा प्रकारे आम्ही सर्व क्लीन करून घेतो म्हणजे न्यू कस्टमरला सर्व फ्रेश मिळणार. इवन डस्टबिन पण सर्व साफ केलेलं आहे. आणि हे पण दाखवायचं राहिलं, बाकी सर्व क्लीन होतं तर पाय पुसणी पण सर्व क्लीन होतात बघा. जे 5 आपण वापरले होते सर्व क्लीन. तर इथे बघा आज आपली काजल काय बनवते? मटकीची भाजी आणि पनीरची भाजी. मटकीमध्ये पनीर टाकणार? नाही, मटकीची भाजी एक दुसरी आणि पनीरची भाजी सेपरेट. अच्छा 2 भाज्या म्हणजे. अच्छा वेगवेगळ्या दोन. संपली ना. दुपारची एवढी चांगली बनवली होती की दुपारीच खाऊन टाकली आम्ही. हा, कारली आणि शेंगा बनवलेली. कारल्याची भाजी वेगळी, शेंगाची भाजी वेगळी. आणि आमच्या घरी आमरस असं चालूच असतं बघा, हो. है ना. तर इथे आमरस आहे आणि इथे आपली भाजी आहे, भाजी बनते आहे, भाजी बनवू दे. आणि त्यासोबतच मला तुम्हाला सांगायचं आहे, आपल्या सर्वांना माहिती असतं पण कधी कधी आपण विसरतो. तर ते काय विसरतो मी सांगतो बघा. इकडे बघा माझा आमरस खाऊन झालेला आहे, त्यासोबतच आता इकडे डब्बा दिसतोय. आता कसं थंडीचं सीझन आहे तर मी सर्वांना रिकमेंड करेल, जे सर्वांना माहिती आहे पण कधी विसरू शकता, सर्वांनी तिळाचे लाडू असे खायचे. बरोबर ना मम्मी? हां, सर्वांनी असे तिळाचे लाडू खा म्हणजे कसं थंडीतून हेल्दी असते. आणि सर्वांनी रोज सकाळी 1 ॲपल पण खा. हे बघा मी कसं दिसतोय. तुमचा पूर्ण लुक दाखवू का? मला तर- आम्ही दोघं पण ढापणे ढापणे. मला तर समोर काहीच दिसत नाही. हा ना. तर मला नाही ना चष्माचा. मला ना काहीच दिसत नाही लावल्यावरती. पण हा आपला चष्मा माझा नाही आहे. हा कोणाचा चष्मा आहे? काल कोण आले होते आपल्या घरी आणि कोण विसरून गेलेले आहे? आजी आजी आजी. बाजूला आहे भाजी भाजी भाजी. झाली का? काय लाडूचं काय म्हणत होता? तिळाचे लाडू खायचे, हेल्दी असतात थंडीचे. तिळाचे लाडू सोबतच आपल्या सबस्क्रायबरनी आपल्याला बघा प्रसाद आणलाय, तो पण नाही खाल्ला अजूनपर्यंत आपण. गणपतीपुळ्याला आपले जे गेस्ट आले होते आपले, हा. जे आपले वरती बुकिंग केले होते त्यांनी गणपतीपुळ्यावरून आम्हाला प्रसाद आला. प्रसाद आणलाय. तर ते पण आता प्रसाद आपण आपण खाऊया. खाऊ. ते सेम डब्बा सेम बॉक्स आहे ना तो? होय. बॉक्स मध्ये लाडू पण दाखव जरा उघडून. आपण आपल्याला पण हाच भेटलेला. काहीतरी 20-30 रुपीजचा हे होता. 2 लाडू असतात ना याच्यात? 2 असतात. हे बघा असं असतं ते. आणि तुम्हाला आता बाहेर दाखवूया की किती उजेड आहे बघा. आणि काय काय बांधून बसली आहे? थंड वाटतंय पण छान वाटतंय ना, म्हणून कान बांधून बसली आहे. आणि बुब्बू पण डोल वाजवते आपली. आणि मम्मी बघा तिळाचे लाडू असे नाही खात, तोडून खाते, चिचून खाते. खेचून खाते ना. तर आपली लाईट कडक असतात ना ते लाडू. बुब्बू बस बस बस. अरे उठली, लगेच उठली. बस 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 बस. लाईट्समुळे बघा किती सुंदर वाटतं बाहेर. बाहेर तुम्हाला दिसतं त्या साईडला किती काळोख आहे बघा. या इकडे बघा. एक बालू आणि एक वालू. तीच इव्हेंट. ए बुबू बुबू ये, बुबू ये, बुबू ये. तिला दे तिला दे तिला दे. थांब ना. तिथे जा. हे काय देते तू? टोस्ट. क्या बात आहे. आमची बुबू बघ कशी कुडुम कुडुम खाते. कुडुम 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 कुडुम. ती घेऊन गेली बघ बाहेर. किती साडी आहे ना ती वाली. घेऊन गेली बाहेर. घेऊन जाईपर्यंत इकडे लोक डबल खातात. हो. तिला काय वाटतं माहिती काय? एक आहे ना पटकन उचलून आपण जाऊया बाहेर असं वाटतं आणि ती घेऊन जाते. ही आली परत. ही बा आली आली संपवून नाही आली आहे, दुसरीकडे सपोर आली. पटकन कॅच केला. म्हणजे आमच्याकडे व्हरायटी पण आहे डॉगसाठी पण. ते काय पण खातात. झाला संपला. संपला. ओके. कुरम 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 आवाज येते बघा. ए बुबू बुबू ये, बुबू ये. अरे तिनेच खाल्ला. बुबू ये. संपला आता लास्ट. मग चाय पण द्यायची ना त्यांना. तर त्याला दे तिला दे तिला दे. ओके संपला. हा तुझा काय तो आता तो चालला घेऊन. तो गेला बाहेर घेऊन. हे बघ इकडे पण आहे बघ. हे बघ बुबू इकडे हे पण बघ आहे. इथे. हे बघ. तिला जो दाखवायला लागतो मग ती किती खाते. लांब गेला घेऊन. भाड्या बाहेर जाऊन आरामात खातो आहे.
बाळ्या बाहेर जाऊन आरामात खातो आहे. हा बाळू, हा वाळू आणि ही सिमेंट. हा मोबाईल कुठे लपवलाय? कुठे आहे तो बघा तिकडे. आमच्यात अजून एक चार्जर ऍड झालेला आहे तिकडे. आम्ही बघा डोक्याने म्हणजे सुरुवातीलाच आम्ही ठरवलं होतं की आम्हाला चार्जिंग स्लॉट असा हवाच. तर चार्जिंग स्लॉट 4 बघा लावलेलेच आहेत, बरोबर आहे ना? ती पण शोधते आहे अजून पण. संपला.